हॅलो मुलांनो, आज गणिताच्या अभ्यास आहात. बघा, आता आपण आतापर्यंत 99 पर्यंतच्या नंबर्सची ओळख आपली झालेली आहे. 1 ते 99, 1 to 99, म्हणजे त्यातले 1 to 9 हे सिंगल डिजिट नंबर आहेत, त्यांना आपण युनिट म्हणतो. आणि मग 1, 0, 10 पासून डबल डिजिट नंबर सुरू होतात. मग त्याच्यात 2 डिजिट आल्यावर काय होतात, एक असतो युनिट आणि एक असतो टेन्स. हे तुम्हाला आता खूप चांगलं माहिती आहे. पहिला नंबर उजवीकडचा असतो तो नेहमी युनिट असतो, आणि त्याच्या डाव्या हाताचा जो नंबर असतो पहिला, तो नेहमी टेन्स असतो. त्यांचे घर हे नेहमी पक्के असतात, ते कधीही आपले घर बदलत नाहीत. ओके, मग आता कुठलीही संख्या तुम्हाला मी सांगितली, कुठलाही नंबर पटकन विचारला, तर त्याचा युनिट आणि टेन्स हे तुम्हाला आता सांगता आलं पाहिजे. जसं आता मी तुम्हाला 81 असं पटकन म्हटलं, तर तुम्ही काय सांगाल, सांगा बरं. 81 ही जी संख्या आहे त्यातले 8 टेन्स 1 युनिट हे तुम्हाला आता पटकन सांगता आलं पाहिजे. कारण आपल्याला आता हे सगळं आपण खूप लिहिलं आहे आपल्या वयांमध्ये, सगळे नंबर्स, प्रत्येक नंबरचं युनिट आणि टेन्स आपण आता पूर्ण लिहिलेलं आहे, सगळं आपल्या वहीमध्ये आता अभ्यास तयार आहे. मग आता काय करायचं आहे, आता आपण मिसिंग नंबर्स लिहून काढूया, थोडी तशी प्रॅक्टिस करूया. त्याच्यासाठी पेज नंबर 58 आपण बघणार आहोत. चला, काय आहे बरं 58 वर, काय गंमत दिली आहे. अरे चा, या कॅटरपिलर्स आलेल्या आहेत पुस्तकात आपल्या. हां बघा, त्यांच्या सगळ्या पाठीवर काय लिहिलंय बरं, नंबर्स दिलेले आहेत. काही काही नंबर आहेत आणि काही काही नंबर गायब झाले आहेत. तर जे गायब झाले आहेत ते नंबर आता आपण शोधूया. तर आता वहीमध्ये काय करायचं आहे बरं, बघा नेहमीप्रमाणे इथे आधी डेट लिहायची आहे. वर आपल्या पुस्तकात हेडिंग दिलेलं नाही आहे म्हणून इथं मी काही लिहिलं नाही, पण हा क्वेश्चन मात्र नीट लिहायचा आहे. आणि आता काही नाही, हे गोल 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 प्रत्येक याच्यात काढायचं आहे. ती काढायला खूप सोपी आहे म्हणून मी ती तशीच्या तशी काढायचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही पण हे करू शकता. किती छान बघा, हा चेहरा अगदी सोपा आहे काढायला. 2 डोळे आणि हा चेहरा काढला, असे शिंग काढले की कॅटरपिलर तयार होतीये. मग आता 81 तिथे दिला आहे पहिल्यांदा म्हणून आपण लिहिलं, आणि मग पुढचे जे नंबर नाही आहेत ते आपण इथे लिहिले. इथे दिला 81, समजा इथे 84 दिला आहे इथे, आणि मधले नंबर दिलेले नाही आहेत. मग आपण काय करणार, 81 पुढे येतं 82, 82 पुढे येतं 83, आणि मग 84 दिलं आहे. मग 84 पुढे काय दिलं येणार, 85, 86, 87, 88. मग जे आपण फिल इन द ब्लँक्स लिहिलेले आहे त्याच्या खाली आपण अशा रेषा दिल्या आहे, त्याला अंडरलाईन केलं आहे, म्हणजे आपण हे उत्तर लिहिलं आहे हे आपल्याला कळतं. तसंच आता पुढे हे करायचं आहे, 41 दिलं आहे तुम्हाला, तर त्याच्या पुढचे कुठले नंबर्स येणार ते आपण पूर्ण करायचे. 41, 42, 43, 44, 45, 46, 47 आणि 48, जेवढे आता ही अळी पूर्ण जोपर्यंत कम्प्लीट होत नाही तोपर्यंत आपण नंबर्स लिहित जाणार आहोत. आता इथे 25 आला आहे, तर 25 पुढचे नंबर्स आपण लिहून काढूया. आता हे 92 इथे एक जागा राहिली होती म्हणून हे एक मी एक्स्ट्रा दिलं आहे. बरं का, तुम्हाला गणित जे तुमच्या पुस्तकात जरी नसलं तरी तुम्ही हे एक्स्ट्रा असं करू शकता. आणि प्रॅक्टिस म्हणून तुम्ही असे किती पण अशा कॅटरपिलर तयार करून अशा छान छान तुम्ही संख्या त्याच्यामध्ये लिहू शकता तुमच्या मनाने सुद्धा. त्या 92 इथे दिलं आहे, तर त्याच्या पुढचं तुम्हाला लिहायचे आहेत. 92 पुढे 93 येईल, 94, 95, 96, 97, 98, 99. बघा इथे पण शेवटची संख्या 99 आलेली आहे. हां, मग हे खूप सोपा अभ्यास आहे आजचा, हा तुमच्या लक्षात आला असेल. अच्छा चला, मग आता पुढचं पान पण आपण आज बघणार आहोत. इंट्रोड्युसिंग 100. हां, म्हणजे काय,
आता जसं आपण 99 पर्यंत मागच्या वेळेला बघितलं, मग आता पुढे काय येतं? 99 पुढे कोण येतं? 100 म्हणजे आता याच्यामध्ये किती डिजिट्स आले बघा, 100 आणि 0 असे 3 डिजिट्स आले आहेत. आतापर्यंत आपण सिंगल युनिट आणि डबल युनिट इतके संख्या बघितल्या, पण आता 3 डिजिटची संख्या पण आपल्याला आता येणार आहे. अरे बापरे, ठीक आहे. म्हणजे काय, असं कशी तयार झाली बरं 100, ते आपण आता थोडक्यात बघूया. मग वहीमध्ये कसं लिहिलंय बघा, हे 9 tens आपण लिहिलं होतं की नाही मागच्या वेळेला, 9 tens, आणि हे 9 units हे आपण काढले होते शेवटचे. आता याच्यामध्ये या 9 units मध्ये मी हा 1 unit 1 ऍड केला. इथे जी रिकामी जागा असते की नाही, हा युनिट समजा इकडे येऊन बसला तर काय होईल सांगा, हा 10वा युनिट पूर्ण टेन्स पूर्ण तयार होईल. एक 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 करत हे जे 9 units आपले झाले होते मागच्या वेळेला, त्याच्यामध्ये हा एक युनिट पण इकडे येऊन बसला. मग काय झालं, आपण याची एक पूर्ण अशी माळ तयार केली आणि त्याचा एक पूर्ण नवीन टेन्स तयार झाला. मग टेन्स झाल्याबरोबर हा कुठे बसेल सांगा, हा टेन्स येऊन बसेल इथे, इथं येऊन बसेल. मग काय झालं सांगा, हे 9 units आहेत, मग 9 units मध्ये आणखी एक आपण 10 टाकला, 9 tens मध्ये अजून एक टेन्स आपण टाकला, तर काय होईल, आपण त्याला काय म्हणू, 10 tens झाले असं म्हणू, बरोबर आहे. म्हणजेच किती झाले, 10 tens म्हणजेच 100 होतात. ओके, परत इथे काय दिलंय बघा, 9 tens + 1 ten. बघा हा इथला जो 9 tens मध्ये हा जो एक 10 नवीन आपण इकडे शिफ्ट केला तोच हा इथे आपण लिहिला, तर इथे झाले 10 tens. म्हणजेच काय बरं, 100 = 99 + 1, हो की नाही. 99 जे युनिट्स आहेत त्याच्यामध्ये एक युनिट ॲड केला म्हणजे 100 झाले. अजून काय म्हणता येईल, 100 म्हणजे अजून काय, तर 10 tens. 1, 2, 3, 4 असे 10 tens जेव्हा आपण एकत्र आणू तेव्हा 10 tens झाले, म्हणजेच 100 झाले. ओके, मग त्याचं स्पेलिंग काय, तुम्ही आता पाठ केलं आहे का, HUNDRED 100 असं त्याला आपण लिहितो. आता बघा, हां, आतापर्यंत आपण टेन्स आणि युनिट्स इतकंच आपल्याला माहिती होतं, हो की नाही, आपण लिहून काढत होतो कॉलममध्ये. आता बघा, पहिला नेहमी मी जे सांगते की उजवीकडची पहिली संख्या म्हणजे युनिट्स आणि त्याच्या डावी बाजूला जे असतं ते टेन्स. आता आणखी एक नवीन तुमच्या ओळखीचं कोण झालंय, त्याला म्हणतात 100. ही जागा कोणाची असते, 100ची. ओके, युनिट्स टेन्स 100 असं आता लक्षात ठेवायचं आहे. काय म्हणायचं आहे, युनिट्स टेन्स आणि 100. मग आता 100 लिहिताना कसं लिहायचं, इथं आपण लिहिणार 1, इथं लिहिणार 0 आणि इथं पण लिहिणार 0. ठीक आहे, 3 digits कसे लिहायचे, 100. ठीक आहे, म्हणजे 0 units, 0 tens आणि 100 असं आपण त्याला म्हणतो की नाही. मग आता लक्षात आलं, 3 digits ही पहिली संख्या कशी लिहायची आहे. ओके, मग ही जागा आता मात्र नक्की लक्षात ठेवायची आहे. युनिट्स आणि टेन्सची जागा आपल्याला नक्की माहिती आहे, आता पाठ झाली आहे. त्याच्या बाजूला आता आपण ही 100ची जागा असते ही लक्षात ठेवायची आहे. मग 3 digitची संख्या नेहमी याच पद्धतीने आपण लिहायची असते. ते तुम्हाला आता पुढे असं फारसं येणार नाही, पण हे नेहमी आता लक्षात ठेवायचं. ठीक आहे, समजलं तुम्हाला एवढं. मग चला आता आपण आजचं होमवर्क बघूया. काय होमवर्क आहे, सॉल्व पेज नंबर 58 and 59 इन युअर नोटबुक. सोपा अभ्यास आहे आज मला असं वाटतं, हो की नाही. चला मग आता तुमच्या वहीमध्ये लगेच आजचा अभ्यास
पूर्ण करायचं आहे. ऑल द बेस्ट आणि बाय.